हाय, मी नीता ठोसर. माझा चॅनल नीता आर्ट्स अँड लाईफस्टाईल यामध्ये आपण आज शिकणार आहोत राखी कशी बनवायची ते. अगदी 50 रुपयाच्या साहित्यामध्ये 300 रुपयापर्यंत आपण राख्या बनवू शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य तर हे काय, फॅब्रिक ग्लू हा 10-30 रुपयापर्यंत भेटतो. 15 रुपयाला भेटतो. याची प्राईस आहे 15 रुपये. इथे तुम्ही बघू शकता 15 रुपये प्राईज आहे. हे अगदी 10-10 रुपयाला पॅकेट सहज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. हा डोली धागा लागतो त्यासाठी. एक कटर, धागा आणि सुई. ही मोठी मण्यांची माळ, ही बीडलेस, ही छोट्या मण्यांची माळ, हे कुंदन, हे चक्री मिक्स. हे आपण असे या प्रकारे घेऊ शकतो. तर चला अजून काय लागतं बरं. अजून या प्रकारे लेसही वापरू शकतो आपण आणि कॅनव्हास. तर चला आपण आजपासून राख्या बनवायला सुरुवात करूया.